अनेक संघटनांनी आणि त्यांनी पाठिंबा दिला आणि या सगळ्याचा विचार करून मी अपक्ष निवडून आज आलेलो असल्यामुळे मी अपक्षच भविष्यामध्ये राहील अशी माझी भूमिका आहे. मी त्यांना भेट घेईल, देवेंद्रजींकडे जाईल, त्यांचं मार्गदर्शन घेईल, अजितदादांकडे जाईल, त्यांचे मार्गदर्शन घेईल, थोरात साहेब आहे त्यांचे मार्गदर्शन घेईल, सगळ्यांचं मार्गदर्शन मी घेईल. पवार साहेबांचे विशेष मला आभार व्यक्त केले पाहिजे. अनेक लोकांच्या मनात आता प्रश्न आहे की आता पुढे काय करणार, तर मी अनेक संघटनांच्या संस्थांच्या पाठिंब्यावर मदतीने याच्यात निवडून आलेलो आहे. टीडीएफ सारखी संस्थेने मला संघटनेने पाठिंबा दिला, शिक्षक भारती कपिल पाटील साहेब याच ठिकाणी आले त्यांनी पाठिंबा दिला, अनेक संघटनांनी आणि त्यांनी पाठिंबा दिला आणि या सगळ्याचा विचार करून मी अपक्ष निवडून आज आलेलो असल्यामुळे मी अपक्षच भविष्यामध्ये राहील अशी माझी भूमिका आहे. लोकहिताची कामं करण्यासाठी मी वेळोवेळी जे जे सरकार असतील त्या सरकारांकडून मदत घेईल, त्यांच्याकडे जाईल, विरोधी पक्षाच्या नेत्यांकडेही जाईल, सगळ्यांकडे जाईल. मी त्यांना भेट घेईल, देवेंद्रजींकडे जाईल, त्यांचं मार्गदर्शन घेईल, अजितदादांकडे जाईल, त्यांचे मार्गदर्शन घेईल, थोरात साहेब आहे त्यांचे मार्गदर्शन घेईल, सगळ्यांचं मार्गदर्शन मी घेईल. पवार साहेबांचे विशेष मला आभार व्यक्त केले पाहिजे, कारण पवार साहेबांनी सगळ्यात पहिली भूमिका घेतली का हा काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे, काँग्रेसने अंतर्गत मिटवावा, परंतु त्याच्याकडेही दुर्लक्ष खऱ्या अर्थाने करण्यात आलं आणि हे सगळं जे राजकारण त्याच्यातून झालं हे मी आपल्या समोर आज सांगितलंय. ही माझी मीडियाच्याही बंधूंना विनंती की कृपया शहनिशा करूनच बातम्या देत जा. काल एका चॅनलवाल्यांनी बातमी दिली की थोरात साहेबांच्या गाडीमध्ये सत्यजित तांबे आले. अहो, माझ्या वडिलांची गाडी ती, माझे वडील 10 वर्ष ती गाडी वापरत आहेत, त्या गाडीत मी मतमोजणीच्या केंद्राला जातोय. तुम्ही काहीही शहनिशा करत नाही आणि सरळ बातमी देता, तर कृपा करून तुम्हालाही हात जोडून विनंती की शहनिशा करा आणि मगच बातमी देत जा. तुम्हाला खूप त्रास झालेला आहे मला माहिती, तुम्ही कुठकुठपर्यंत माझ्या पाठी आले, तुमचे ऑफिसेस तुम्हाला सांगतात तुम्हाला यावं लागतं, परंतु इथून पुढे ही माझी शेवटची प्रेस आहे, मला आता काम करायचं आहे, त्यामुळे या राजकारणाच्या बाहेर जाऊन मी आता काम करणार आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघाच्या लोकांचे, महाराष्ट्रातील युवकांचं एक आवाज बनवून विधान परिषदेमध्ये काम करेल अशी मी ग्वाही देतो.